आता बोलले की मला कामठी विधानसभेचं उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अशी चर्चा आहे की मला ती उमेदवारी जाहीर होते, पण मी गेल्या 2 वर्षापूर्वीच जाहीर केलं होतं की मी कोणतीही निवडणूक लढणार नाही, आणि म्हणून मी हे माननीय देवेंद्र फडणवीस यांना कळवलेलं आहे की मी कामठी विधानसभेमधून निवडणूक लढणार नाही। त्याकरिता जे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामठी आणि जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, त्यांना उमेदवारी द्यावी ही विनंती मी त्यांना केलेली आहे। मला विश्वास आहे की माननीय देवेंद्र फडणवीस चंद्रशेखर बावनकुळे यांची उमेदवारी कामठीमधून जाहीर करतात। तुम्हाला देणार होते का उमेदवारी आणि तुम्ही नकारली? कामठीमध्ये जाहीर न करण्याचा अर्थच तो होता की त्यांचं असं माझ्याबद्दलचं एक अशी चर्चा होती की बावनकुळे साहेबांना काटोल मधून उमेदवारी मिळणार आहे, त्याबद्दल आपण काय बोलू? मोठ्या प्रमाणात कामठीमध्ये काम केलेलं आहे, जिल्ह्यामध्ये त्यांचं चांगलं काम राहिलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की कामठी विधानसभा मध्येच त्यांनी निवडणूक लढवली पाहिजे। आणि गेल्या 5 वर्षांमध्ये भारतीय जनता पक्षाने केलेलं काम, आंबेडकरी जनता आणि बौद्ध समाजासाठी केलेले उल्लेखनीय काम, ज्यामध्ये हिंदू मिलची जागा संपादित करून चैत्यभूमीला भव्य दिव्य स्मारक तयार करणे, लंडन इथे बाबासाहेबांच्या निवासस्थानाला स्मारकचं असं स्वरूप देणे, त्याचप्रमाणे दीक्षाभूमी ड्रॅगन पॅलेस चिचोलीला बुद्धिस्ट टुरिस्ट सर्किट म्हणून जाहीर करून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देणे, हे सर्व कामं जे भारतीय जनता पक्षाने गेल्या 5 वर्षांमध्ये केलेले आहे, त्या कामाबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते, धन्यवाद देते। आणि म्हणून या निवडणुकीमध्ये परत बहुजन रिपब्लिकन एकता मंच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहे। आणि मला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बहुमताने हे सरकार परत स्थापित होऊन जे काही विकासाची कामं असतील ती पूर्ण होतील।